नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे साजेश पांडे आणि तुम्ही पाहतात माझं चॅनल SD स्टॉक मार्केट. मित्रांनो, आज आपण टाटा मोटर्सची 24 ऑगस्टचे लेवल्स आणि टार्गेट डिस्कस करणार आहे. मित्रांनो आज आपल्याला टाटा मोटर्समध्ये खूप मोठी एक गिरावट पाहायला मिळाली. जवळपास 2.17% हा स्टॉक खाली पडलेला आहे, 6 रुपये 15 पैशांनी. मित्रांनो, याच्यात भारी गिरावट येण्याचं कारण म्हणजे याच्यामध्ये बघू शकता मित्रांनो की जी सपोर्ट लेवल होती, म्हणजे जी आपण जी याच्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितली होती, ती आज आपल्याला तुटलेली पाहायला मिळाली. तर आता याची जी पुढची लेवल्स आणि टार्गेट काय असतील मित्रांनो, ते आपण बघणार आहोत. पण मित्रांनो, तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका मित्रांनो, कारण की मी असेच प्रकारचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येणार असतो. चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. आणि आता आपण बघूयात मित्रांनो लेवल्स आणि टार्गेट. मित्रांनो, हे जे तुम्हाला मी दाखवत आहे इथे, हे जे तुम्ही बघू शकता 280 आणि 281 जी लेवल आहे मित्रांनो, या लेवलवरती हा स्टॉक याचे स्ट्रॉंग सपोर्ट होता मित्रांनो, जो याने आज ब्रेकआउट आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये कदाचित त्याच्यात अजून आपल्याला याच्यात गिरावट पाहायला मिळू शकते, कारण की सपोर्ट होता मित्रांनो, हा सपोर्ट आज तुटलेला आहे. मी तुम्हाला आता 15 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये दाखवतो की आता पुढची टार्गेट काय असतील. तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो. इथे बघू शकता मित्रांनो, ही जी आपण एक लाईन काढली आहे मित्रांनो, ह्या लाईनच्या जवळपास खाली हा स्टॉक आपल्याला गेलेला पाहायला मिळालेला आहे. आणि RSIसुद्धा मित्रांनो हा 30 दाखवत आहे आपल्याला इथे. आणि त्यामुळे मित्रांनो खूप बेरिश असं याच्यात हे दिसत आहे मित्रांनो. तर इथे जर का आपण बघितलं मित्रांनो, तर हा स्टॉक जवळपास इथे 275च्या आसपास जाऊन परत एक रिव्हर्सल घेताना पाहायला मिळालं, पण या ट्रेड लाईनला जो सपोर्ट घेऊन परत खाली आला. तर आता याची पुढची टार्गेट आपण बघूयात. आता जर मित्रांनो आपण बघितलं मित्रांनो, मी हॉरिझॉन्टल लाईन घेऊन तुम्हाला दाखवतो मित्रांनो. जर का हा स्टॉक याच्या खाली गेला मित्रांनो, तर जवळपास आपल्याला मी तुम्हाला याचे 1 आवर्स जो टाईम फ्रेम आहे मित्रांनो, याच्यात जास्त आपल्याला लवकर कळेल की याचा सपोर्ट आहे मित्रांनो तर काय असू शकतो. जर का आपण प्रिव्हियस टाईममध्ये जे गेलो मित्रांनो, तर हा जो स्टॉक आहे मित्रांनो, हा आपल्याला सपोर्ट घेताना इथे बघितला मी येऊ शकतो. जवळपास 265ची लेवल इथे आपल्याला दिसत आहे मित्रांनो. एक 265 ते 266 ही जी लेवल आहे मित्रांनो, ही याच्यासाठी आता स्ट्रॉंग सपोर्टचं काम करेल मित्रांनो. 265 आणि 266 ही लेवल. आणि जर मित्रांनो याचे जर खाली गेला तर 250 वगैरे याची लेवल दिसू शकते. पण सध्या तरी आपण 265 ही लेवल जर का आपण याची स्ट्रॉंग सपोर्ट बघू शकतो, कारण की सध्या RSI हा खूपच एकदम कमजोर आहे. 1 आवर कॅन्डलवरती जर हा RSI बघितला आपण तर 25 आहे मित्रांनो. आणि आता जर काही जे वरची जर का टार्गेट बघितले मित्रांनो काय असू शकतात, तर आपण आता डिस्कस करूयात. इथे जर का हा स्ट्रॉंग जर का हा पहिलाचं याचं टार्गेट जे आहे मित्रांनो, हे 280चं आहे मित्रांनो. 280चा टार्गेट जर का यांनी जर का टच केला, तर याच्यात नेक्स्ट जो टार्गेट आपल्यासाठी ते 290चा राहील. आणि मित्रांनो, जर का याच्या पुढे जर का स्टॉक गेला मित्रांनो, तर आपल्याला याच्यामध्ये जवळपास इथे 310ची टार्गेटसुद्धा पाहायला भेटू शकतात. तर असा हे जे होते मित्रांनो लेवल्स आणि टार्गेट 24 ऑगस्टचे. मित्रांनो, याच्यात आपल्याला सावधगिरी बाळगून आणि जेव्हाही हा स्टॉक जेव्हा खाली जाईल तेव्हा याच्यात आपण याच्यात ॲव्हरेज करून याच्यात काम करू शकतो मित्रांनो. हे तुम्ही तुमच्या ॲनालिसिसवर तुम्ही करू शकता मित्रांनो. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला धन्यवाद मित्रांनो.